नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण ई आधार कसं डाउनलोड करू शकतो आणि एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं स्मार्ट कार्ड म्हणजे प्लास्टिक आधार कार्ड कसं ऑर्डर करायचं, तेही आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरून. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि आज आपल्याला पाहायचं आहे आधारच्या वेबसाईटवरून आपल्याला आपल्या जवळचं आधार सेंटर कसं चेक करायचं. तर चला मित्रांनो व्हिडिओ सुरू करूयात. जवळचे आधार सेंटर सर्च करण्यासाठी आपल्याला आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचे नवीन पोर्टलवर. तर वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे एक नंबरला, त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर येऊ शकता. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, त्यानंतर इथे लॉग इन वगैरेचे ऑप्शन दिलेत, त्यावर आपल्याला क्लिक नाही करायचं. खाली स्क्रोल करायचं आहे आणि खाली एक ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला लोकेट इनरोलमेंट सेंटर, त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल, इथे आपल्याला तीन ऑप्शन दिलेले आहेत, त्या तीनही ऑप्शनवरून आपण आपल्या जवळचं आधार सेंटर लोकेट करू शकतो. आपल्याला हे तीनही ऑप्शन आज पाहायचे आहे, तर सर्वात पहिल्यांदा आपण एक नंबरचा ऑप्शन पाहूया. स्टेटवर क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य इथे सिलेक्ट करायचं आहे, तर सिलेक्टवर क्लिक करायचं आहे आणि आलेल्या ऑप्शनमधून आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता महाराष्ट्र राज्य मी सिलेक्ट करून घेतो. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तो आपला जर जो जिल्हा असेल तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पुणे जिल्हा मी सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला सब डिस्ट्रिक्ट म्हणजे आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे, मी तालुका सिलेक्ट करून घेतो. तालुका सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे, ज्या गावामध्ये किंवा ज्या शहरामध्ये आपल्याला आधार सेंटर सापडायचं आहे तेच गाव आपल्याला सिलेक्ट करायचं. आता मी तालुका सिलेक्ट केल्यानंतर जिथे जिथे आधार सेंटर आहेत तेवढेच ऑप्शन मला इथे दाखवतात. जर इथे जर आपल्या गावाचं नाव जर दाखवत नसेल तर आपल्या गावात ते आधार सेंटर म्हणजे परमनंट आधार सेंटर नसेल म्हणून आपल्या गावाचं नाव इथे कदाचित दाखवणार नाही. मग आपल्या जवळच्या मोठ्या गावाचं नाव किंवा तालुक्याच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं, इथे ते नाव आपल्याला इथे दाखवेल. तर मी एक नाव सिलेक्ट करून घेतो माझ्या जवळचं. आणि त्यानंतर आपल्याला पुढे गेल्यानंतर कॅप्चा टाईप करायचा आहे, तर कॅप्चा मी टाईप करून घेतो. आपल्याला कॅप्चा इथे बरोबर टाईप करायचा आहे. आणि त्यानंतर कॅप्चा टाईप करून झाल्यानंतर बऱ्याचदा माझ्याकडून टाईप करताना चुकतोच कॅप्चा, परत एकदा मी कॅप्चा टाईप करून घेतो. आणि कॅप्चा टाईप करून झाल्यानंतर मी लोकेट सेंटरवर क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे आपल्याला सांगत आहे इनरोलमेंट सेंटर फाउंड. आता इथे काही लिस्ट माझ्यासमोर आलेली आहे, 4 ते 5 नावं माझ्यासमोर दाखवत आहे, म्हणजे माझ्या जवळचे जे परमनंट आधार सेंटर जे आहेत ते आधार सेंटर मला इथे दाखवत आहेत. ज्या जे ॲड्रेस मला इथे दाखवत आहे त्या ॲड्रेसचा मी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतो. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा नाव ते कॉपी करू शकता. त्या ॲड्रेसवर गेल्यानंतर तुम्हाला परमनंट आधार सेंटर भेटतील. तर अशा खूप सोप्या पद्धतीने आपल्या जवळचं आधार सेंटर आपण सापडू शकतो. आता यानंतर आपल्याला पोस्टल पिनकोडने आपल्याला जवळचं आधार सेंटर सापडायचं आहे, तर 2 नंबरचा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपला पिनकोड टाकायचा, जो ॲड्रेसमध्ये जो आपला पिनकोड असतो तो आपल्या इथे टाकायचा आहे. आता मी माझा पिनकोड इथे टाकून घेतो. त्यानंतर शो परमनंट सेंटरवर क्लिक करायचं, म्हणजे जे परमनंट सेंटर आपल्याजवळ आहे तेवढेच फक्त आपल्याला इथे दाखवतील. त्यानंतर कॅप्चा टाईप करून घ्यायचं आहे आणि कॅप्चा बरोबर टाईप करायचं आहे. माझ्याकडून बऱ्याचदा कॅप्चा चुकत असतो, तर पुन्हा पण कॅप्चा माझ्याकडून चुकलाय, तर मी बरोबर कॅप्चा टाईप करून घेतो. आणि लोकेट सेंटरवर क्लिक करायचं. लोकेट सेंटरवर क्लिक केल्यानंतर मगाशी जी मला लिस्ट दाखवली होती सेम तीच लिस्ट मला पुन्हा इथे दाखवेल. हे पहा, जे मगाशी जे मला सेंटरचे लिस्ट दाखवत होतं तेच लिस्ट मला आता इथे पण दिसत आहे. तर मगाचा ॲड्रेस आणि हा ॲड्रेस मी सेमच टाकला होता. ओके ठीक आहे. त्यानंतर आता तिसरा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि आपल्या गावाचं नाव किंवा आपल्या जवळच्या मोठ्या गावाचं नाव किंवा शहराचं नाव आपण इथे टाकू शकतो. तर मी माझ्या जवळच्या एका मोठ्या गावाचं नाव इथे टाईप करतो किंवा माझ्याच गावाचं नाव टाईप करतो, कारण मला माझ्या गावात इथे सेंटर दाखवत आहे. तर इथे मी नाव टाईप करतो आणि कॅप्चा टाकून लगेच लोकेट करतो. लगेच लिस्ट पण माझ्यासमोर आलेली आहे. तर अशा खूप सोप्या पद्धतीने, 3 सोप्या पद्धतीने आपण आपल्या जवळचं आधार सेंटर सापडू शकतो. त्या आधार सेंटरमधून आपलं आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर व्हिडिओ बनवला जाईल. थँक्यू.